रंगबलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा। जयघोष भारताचा आसमंती घुमावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा। भारताच्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस। फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास। आता येईल आनंदाला वेग। स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषण विरहित आधुनिक बाईक। कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या। आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली। संपर्क 72 64 82 42 42।